हॅलो एवरीवन, आय एम प्रोफेसर प्रवीण सरवळे, कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर अँड अलाइड सायन्सेस, शारदानगर, बारामती. सब्जेक्ट ॲग्रिकल्चर सायन्स अँड टेक्नॉलॉजी. इन दॅट टुडे वी आर गोइंग टू डिस्कस रिगार्डिंग द चॅप्टर नंबर 10, ॲग्रो टुरिझम. ॲज यू नो, ॲग्रो टुरिझम दॅट मीन इन मराठी कृषी पर्यटन. ओके, जवळपास सर्वांना माहीत असेल ॲग्रो टुरिझम ही सध्या कन्सेप्ट खूप प्रचलित आहे. म्हणजे शहरी लोकांना किंवा अर्बन पीपल्ससाठी ग्रामीण भागाचा एक प्रकारचा अनुभव मिळवून देणे, यालाच ॲग्रो टुरिझम किंवा कृषी पर्यटन असं म्हटलं जातं. ओके, तर डेफिनेशन याची काय आहे बघा. ॲग्रो टुरिझम रेफर्स टू एनी एंटरप्राइजेस or business that links agriculture with products, services and experience. Or agritourism is that agribusiness activity when a native farmers or a person of the area offer tours to their holding, allow the people to view the growing. Okay, yacha ekandrit artha asa ki agriculture's che je products ahet kiwa tacha related je kahi services, kahi operations किंवा ॲग्रिकल्चरचा ॲक्च्युअल वर्क एक्सपिरियन्स आहे तो एक अर्बन लोकांना फील करून देणे. उदाहरणार्थ पुण्यासारख्या शहराच्या, आता पुणे असेल, मुंबई असेल, नागपूर हे मेट्रोपॉलिटियन सिटीज आहेत. इथल्या शहरी भागातील लोकांना एक ग्रामीण भागातील जीवनाचा अनुभव घेऊन देण्यासाठी त्याच्या आसपास परिसरामध्ये ज्या ठिकाणी नॅचरल व्ह्यूज आहेत, समजा एखाद्या शेतकऱ्याच्या शेताच्या साईडने नदी गेली असेल आणि त्या ठिकाणी त्याला नॅचरल व्ह्यू असेल, तर त्या शेतकऱ्यांनी एखाद्या वेळेस कृषी पर्यटन किंवा ॲग्रो टुरिझम यासारखा जर कन्सेप्ट प्रोजेक्ट त्या ठिकाणी डेव्हलप केला तर त्या मेट्रोपॉलिटन सिटीमधून येणारे खूप सारे लोक आहेत की त्या ठिकाणी त्या एन्जॉय करू शकतात, ग्रामीण भागाचा अनुभव घेऊ शकतात, किंवा ग्रामीण भागातलं फूड असेल किंवा ग्रामीण भागातले वेगवेगळे खेळ असतील, ओके, झाडं, फुलं, फळं, या सर्व गोष्टींचा त्या अभ्यास करू शकतात, एक्सपिरियन्स घेऊ शकतात, त्या गोष्टी खाऊ शकतात. तर या सर्वांचा एकंदरीत विचार करून ॲग्रो टुरिझम कन्सेप्ट आता खूप मोठ्या प्रमाणात प्रचलित झालेली आहे. ओके, तर याचे डेफिनेशन एक महत्त्वाचे आहे. दुसरं, याचा ऑब्जेक्टिव्ह काय आहे की ॲग्रो टुरिझम उभारण्यामागं किंवा ते डेव्हलप करण्यामागं त्याचा उद्देश काय आहे. पहिला एक एक पाहूया आपण. पहिला बघा, ट्रेड महत्त्वाचं. शेतकऱ्यांना यातून प्रॉफिट तर मिळणार आहे. समजा पर पर्सन 1000 रुपीज, 1500 रुपीज, 2000 रुपीज, याप्रमाणे जे काय पैसे किंवा चार्जेस असतील दिवसाचे किंवा त्या ठिकाणी अकोमोडेशन चार्जेस असतील, तर त्याचा एक प्रकारे प्रॉफिट इनडायरेक्टली फार्मर्सला मिळून जाईल. बेस्ड फार्म बेस्ड ॲग्रो इको टुरिझम्स, फार्म बेस्ड ॲग्रो इको टुरिझममध्ये या ठिकाणी समजा बैलगाडीतून राईड असेल किंवा ट्री हाऊसेस तुम्ही पाहिले असतील, ट्री हाऊसचा एक सुखद अनुभव लोकांना घेता येईल, हा पण एक महत्त्वाचा उद्देश आहे. ॲग्रो हेरिटेज आहे. त्यानंतर फूड्स आहे. फूड्स म्हणजे ग्रामीण भागातील समजा भाकरी ठेचा असेल, दही असतील, किंवा ग्रामीण भागामध्ये जे अन्न केलं जातं त्याचा एक अनुभव शहरी लोकांना देण्यासाठी, किंवा उकडलेली कणसं असतील किंवा डहाळे असतील, यासारखे फूड्स तुम्हाला त्या ठिकाणी येणाऱ्या लोकांना देता येईल, विकता येईल. ओके, आउटडोअरचा अनुभव घेणं हा एक महत्त्वाचा आहे. जे लोक शहरामध्ये जे आय टी सेक्टरमध्ये काम करतात किंवा ऑफिसला दैनंदिन त्यांचं शेड्यूल बिझी राहतं, त्यांना एक आउटडोअर टूर छोटीशी त्यांच्यासाठी ऑर्गनाईज होईल. एक हेल्थ, एकतर त्या ठिकाणी खूप भरपूर प्रमाणात झाडं असतील, निसर्गाच्या सान्निध्यात असेल, त्यामुळे कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी प्रदूषण नसेल, पूर्णपणे तणावमुक्त एन्व्हायरमेंट तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. एंटरटेनमेंट या गोष्टी देखील आहेत. वेगवेगळे खेळ असतील, पोहण्याचं असेल, सूरपारंब्या असतील, त्यानंतर विटीदांडू असेल, यासारखे ग्रामीण खेळ तुम्हाला त्या ॲग्रो टुरिझममध्ये अनुभवता येतात. ॲकोमोडेशन हे पण खूप महत्त्वाचं आहे. एखादी झोपडी असेल किंवा ती झोपडी ट्रीवरती, म्हणजे ट्री हाऊस म्हटलं जातं याला, ट्री हाऊसवरती असेल, तर हे अकोमोडेशन पण एक लक्झरियस मात्र त्याला ग्रामीण टच अशा प्रकारचं अकोमोडेशन त्या ठिकाणी, हा एक उद्देश असेल. दुसरं, एज्युकेशन, तुम्हाला बऱ्याच गोष्टी त्यातून शिकता येतील, माहीत होतील, तर हा एक महत्त्वाचा उद्देश किंवा ऑब्जेक्टिव्ह आहेत.
व्हाट आर द फीचर्स ऑफ ॲग्रो टुरिझम्स, काय महत्त्वाचे फीचर्स आहेत बघा. ॲग्रो टुरिझम ॲक्टिव्हिटी टेक्स प्लेस इन द ॲक्सेसेबल लोकेशन्स अँड द कम्युनिटी पार्टिसिपेशन इज द प्री रिक्वेसाईट. देन द आर्किटेक्चर ऑफ द व्हिलेज प्रमोटेड बाय द लोकली डेव्हलप्ड अकोमोडेशन्स अँड द फूड फॅसिलिटीज. म्हणजे त्या ठिकाणी त्या ॲग्रो टुरिझममध्ये असणाऱ्या किंवा त्या व्हिलेजमधून असलेल्या लोकल अकोमोडेशन एकतर डेव्हलप होते, म्हणजे समजा त्या ठिकाणी राहायला जागा नसेल तर त्या ठिकाणच्या सराउंडिंग भागाचा त्या गावाचा विकास होईल, फूड फॅसिलिटीज त्या ठिकाणी वाढतील, मोर फोकस शूड बी गिवन ऑन क्लिनिनेस अँड हायजेनिक इन अकोमोडेशन सर्व्हिसेस. राहण्यासाठी जे त्या ठिकाणी लोक येतात, एकतर त्यांचा उद्देश असतो एक तणावपूर्ण जीवन जगण्यासाठी किंवा तणावपूर्ण दिवस घालवण्यासाठी, आणि त्या ठिकाणी आल्यानंतर स्वच्छता आणि हायजेनिक हे अतिशय महत्त्वाचं असेल. अ टुरिस्ट शॉपिंग सेंटर ऑफ अ लोकल ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स कॅन बी ओपन. त्या ठिकाणी तुम्ही त्या ॲग्रो टुरिझममध्ये एक अशा प्रकारचं शॉपिंग सेंटर उभा करू शकता ज्याच्यामध्ये काड्यापासून बनवलेले हॅट असेल किंवा वेगवेगळे खाण्याचे पदार्थ असतील, नाचणीचे प्रोडक्ट असतील किंवा मक्याचे प्रोडक्ट्स असतील, ज्वारीचे, हरभरा, जे काय आहेत लोकली बनवलेले किंवा ठेचा, लोणचं, चटणी यासारख्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी त्या शॉपिंग सेंटरमध्ये विकता येतील. द फोकस शूड बी ऑन समथिंग टू सी, समथिंग टू डू अँड समथिंग टू बाय. याच्यावरती असला पाहिजे फोकस. समथिंग टू सी, काहीतरी पाहण्यासाठी चांगल्या प्रकारचं साईट सीन असेल, बर्ड वॉचिंग असेल, त्यानंतर नदीचा व्ह्यू असेल किंवा क्रॉपिंग सिस्टीम असेल तुमची, या सर्व गोष्टी पाहता येईल. समथिंग टू डू, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला काहीतरी, समजा तुमचं कोकणामध्ये असेल ॲग्रो टुरिझम तर तुम्हाला भात लागवड करता आली पाहिजे, म्हणजे चिकनली करण्यासाठी त्या ठिकाणी त्यांना चान्स दिला जातो की कशा प्रकारे केली जातात. आंब्या तोडणी असेल किंवा चिकू तोडणी असेल, समथिंग टू डू म्हणजे काहीतरी शिकता येतील त्यातून, आणि समथिंग टू बाय आणि त्या ठिकाणचे प्रोडक्ट्स तुम्हाला विकत घेता येईल. तर हा उद्देश समोर ठेवून किंवा हे पण महत्त्वाचे फीचर्स आहेत. टूर्स ऑफ प्रोडक्शन सेंटर लाईक फ्रूट गार्डन्स, काय असलं पाहिजे त्याच्यामध्ये, फूड गार्डन असलं पाहिजे, गोट पोल्ट्री डेअरी फार्म असलं पाहिजे. दॅट मीन म्हणजे ॲग्रिकल्चर आणि अलाइड सेक्टर पाहता आलं पाहिजे. व्हिजिट टू द ग्रामपंचायत, दॅट मीन द लोकल ग्रामपंचायत, स्कूल, व्हिलेज, रिलिजियस प्लेसेस, तर या पण गोष्टी तुम्ही त्या टूरमध्ये ऑर्गनाईज करू शकता. द फॅमिली अँड व्हिलेज गेम्स लाईक गिल्ली डंडा, कबड्डी, रेसलिंग, हाय जम्प, ओके, पेबल्स प्लेईंग शूड बी अरेंज्ड विथ इव्हिनिंग एंटरटेनमेंट लाईक कॅम्प फायर, ओके, किंवा बोन फायर ज्याला म्हटलं जातं, शेकोटी करणं असेल किंवा वेगवेगळे छोटे मोठे गेम्स असतील ग्रामीण भागातले, या गोष्टी त्या ठिकाणी इन्क्लूड झाल्या पाहिजेत. आता याचे फायदे काय आहेत ॲग्रो टुरिझमचे? इट अलो द पीपल टू स्टे क्लोज टू द नेचर अँड एक्सपिरियन्स अ डिफरंट फंक्शन ऑर ऑपरेशन्स दॅट आर कॅरीड आउट ऑन द फार्म. एकतर फायदा तुम्हाला नेचरच्या जवळ राहता येईल, एक्सपिरियन्स तुम्हाला ॲक्च्युअल घेता येईल म्हणजे कामाचा असेल, आणि तुम्हाला काही शेतीचे विषयक ऑपरेशन कॅरी करायचे असतील किंवा शिकायचे असतील किंवा बैलगाडी चालवणं असेल, वेगवेगळी लागवड असेल, नांगरणी असेल, या गोष्टी देखील तुम्हाला पाहायला मिळतील आणि करायला मिळतील. इट ब्रिंग्स द मेजर अँड प्रायमरी सेक्टर विच इज ॲग्रिकल्चर क्लोजर टू द मेजर सर्व्हिस सेक्टर. म्हणजे ही जी शेतकरी आणि सर्व्हिस याच्यामधली जी दरी आहे ती भरून काढण्याचं काम ॲग्रो टुरिझम करू शकतं. कल्चरल ट्रान्सफॉर्मेशन बिटवीन रुरल अँड अर्बन पीपल इन्क्लुडिंग द सोशल अँड मॉरल व्हॅल्यूज. याच्यामध्ये शहरी आणि ग्रामीण भागातील लोकांचं जी विचारांची देवाणघेवाण असेल ते एकमेकांच्या जवळ येतील, आणि ज्या मॉरल व्हॅल्यूज आहेत त्या एकमेकांना शेअर करून कल्चरल ट्रान्सफॉर्मेशन होईल. दुसरं, ॲग्रिकल्चर सेक्टर हॅज द कॅपॅसिटी टू ॲब्झॉर्ब द एक्सपान्शन इन अ टुरिझम सेक्टर, ओके, इट इज ऑल्सो इम्पॉर्टंट पॉईंट. इट क्रिएट्स द एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटी टू द फार्मर्स इन्क्लुडिंग फार्म फॅमिली मेंबर्स अँड यूथ. आता हे ॲग्रो टुरिझममध्ये एक खूप मोठं असू शकतं, तुमचं 10 एकराचं असेल, 50 एकराचं असेल किंवा 100 एकराचं असेल, एवढ्या एरियासाठी तुम्हाला त्याच्यासाठी लेबर लागतील किंवा पूर्ण फॅमिली मेंबर इन्वॉल्व असतील, त्यामुळे एक प्रकारची एम्प्लॉयमेंट जनरेशन, यूथसाठी एम्प्लॉयमेंट जनरेशन क्रिएट होईल. इट प्रोवाइड्स ॲडिशनल इन्कम सोर्स फॉर द फार्मर्स टू प्रोटेक्ट अगेन्स्ट द इन्कम फ्लक्च्युएशन, ओके, फार्मर्सला एक प्रकारचं इन्कम त्याच्यापासून मिळत जाईल, हा एक उद्देश आहे, हा एक महत्त्वाचा ॲडव्हान्टेजेस आहे. द अर्बन पीपल कॅन अंडरस्टँड द रुरल लाईफ अँड नो द डिफरंट ॲग्रिकल्चरल ॲक्टिव्हिटी.
शहरातील लोकांना ग्रामीण भागातील सर्व ॲक्टिव्हिटीज समजतील. एज्युकेशनल व्हॅल्यू पण आहेत, खूप गोष्टी शिकायला मिळतील. फॉर एक्झाम्पल जे ॲग्रिकल्चर स्टुडंट आहेत त्यांना खूप साऱ्या गोष्टी, ऑपरेशन्स, प्रायमरी सेकंडरी ऑपरेशन्स, त्यानंतर पॅकेज ऑफ प्रॅक्टिसेस ऑफ अ डिफरंट क्रॉप विथ हार्वेस्टिंग, ओके, दीज ऑल आर स्टडी इन ॲग्रो टुरिझम. स्ट्रॉंग फॅमिली ओरिएंटेड रिक्रिएशन ॲक्टिव्हिटीज थ्रू रुरल गेम्स, फेस्टिवल्स, फूड अँड ड्रेसेस हेल्प्स टू रिड्यूस बर्डन ऑफ द अदर ट्रॅडिशनल टुरिस्ट सेंटर. ज्या ठिकाणी अदर ट्रॅडिशनल टुरिस्ट सेंटर त्या ठिकाणचा थोडासा भार कमी होईल आणि कुठेतरी शहरी लोकातील शहरातील लोक या ठिकाणी ग्रामीण भागाकडे वळतील. देन द टाईप्स ऑफ ॲग्रो टुरिझम इन दॅट, फर्स्ट वन इज अ डायरेक्ट मार्केट ॲग्रो टुरिझम. वन ऑफ द मोस्ट पॉप्युलर एक्झाम्पल ऑफ दिस फार्म इज रोड साईड प्रोड्यूस स्टेशन. इन दॅट द फार्मर्स ऑर ओनर सेल अ वाईड रेंज ऑफ गुड्स सच एज अ फार्म प्रोड्यूस, ऑर्गॅनिक प्रोसेस्ड प्रोडक्ट ऑर पॅक्ड ऑर कॅन्ड फूड आयटम्स डायरेक्ट टू द कस्टमर्स आयदर ॲट अ फेअर, एक्झिबिशन्स, मार्केट ऑर ऑन द फार्म इट्सेल्फ. ओके, इट इज वन ऑफ द टाईप्स डायरेक्ट मार्केट ॲग्रो टुरिझम. देन द सेकंड वन इज एक्सपिरियन्स अँड एज्युकेशनल ॲग्रो टुरिझम. दिस फॉर्म ऑफ ॲग्रो टुरिझम इन्क्लूड्स हँड पिकिंग ऑफ फ्रूट्स फ्रॉम द ऑर्चार्ड बेड अँड ब्रेकफास्ट फॅसिलिटीज, फार्म टूर्स अँड पॅकेज ऑफ प्रोव्हाइडिंग फार्म वर्किंग टू द अर्बन पीपल ऑर टुरिस्ट. त्याच्यामध्ये सर्व गोष्टी त्यांना पाहता येईल, एक्सपिरियन्स घेता येईल आणि ॲक्च्युली स्टडी त्यांना त्याच्या करता येईल. याच्यामध्ये ऑर्चार्ड असेल, बेड, ब्रेकफास्ट फॅसिलिटी किंवा पॅकेज ऑफ प्रोव्हाइडिंग द वर्किंग फार्म वर्किंग टू द अर्बन पीपल्स. वन्स द विजिटर्स अँड टुरिस्ट अक्वेंटेड विथ अ फार्म वर्किंग क्लोजली दे ऑल्सो फील द व्हॅल्यू ऑफ परचेसिंग द ऑर्गॅनिक फार्म प्रोडक्ट्स. आणि जेव्हा शहरातील लोक ग्रामीण भागातील कल्चरचा ॲक्च्युअल अनुभव घेतील आणि जवळ येतील त्यावेळेस ऑर्गॅनिक प्रोडक्ट्सची व्हॅल्यू त्यांना कळेल. देन इव्हेंट अँड रिक्रिएशन ॲग्रो टुरिझम, दिस इज अ थर्ड टाईप्स. दिस फॉर्म इज स्टील रिगार्डेड ॲज ॲग्रो टुरिझम. इट ऑफर्स जनरली युटिलायझिंग द फार्म लँड फॉर द व्हेरियस अदर मार्केटेबल पर्चेसेस लाईक कोरडा पार्टिंग, देन मेला, बी कीपिंग, सेरिकल्चर एटसेट्रा. तर या गोष्टी त्यांना पाहता येतील किंवा अनुभवता येतील असा पण एक टाईप आहे याच्यामध्ये. आणि वॉट आर द फॅसिलिटीज आर नेसेसरी ऑन ॲग्रो टुरिझम, काय असलं पाहिजे ॲक्च्युली ते फूड. फर्स्ट त्या ठिकाणी विविध ग्रामीण भागातील खाद्यपदार्थ असले पाहिजेत, रेस्टोरेशन असलं पाहिजे, ट्रेड्स इन्क्लूड झाला पाहिजे, कलिनरी जे काय असेल ते त्या ठिकाणी असलं पाहिजे, आउटडोअर रिक्रिएशन असलं पाहिजे अँड एंटरटेनमेंट त्याच्यामध्ये वेगवेगळे गेम्स असतील किंवा बोटिंग असेल किंवा इतर काही. तर या फॅसिलिटी ॲग्रो टुरिझममध्ये जर असतील तर त्या ठिकाणी नक्कीच शहरी भागातील लोक असतील किंवा ज्यांना ग्रामीण भागाचा अनुभव घ्यायचा आहे अशी लोकं नक्कीच त्या ठिकाणी अट्रॅक्ट होऊन एक त्याचा स्वच्छंद आनंद घेतील. ओके, तर अशा प्रकारे हा ॲग्रो टुरिझमचा कन्सेप्ट आहे. आता याच्यामध्ये महत्त्वाचं काय, तर तुम्हाला एक्झाममध्ये ॲग्रो टुरिझम म्हणजे काय, त्याचे टाईप्स, त्याचे ॲडव्हान्टेजेस, त्याचे ऑब्जेक्टिव, त्यांचे फीचर्स आणि विच आर द फॅसिलिटीज रिक्वायर्ड फॉर ॲग्रो टुरिझम्स, या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. तर कुणाला याच्यामध्ये काही शंका असेल त्यांनी माझ्याशी कम्युनिकेट केलं तरी चालेल. ओके, थँक्यू सो मच.